गुड मॉर्निंग, वेलकम टू आज स्पोकन इंग्लिश अकॅडमी. मी आरती बाके एक नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्या समोर आली आहे. आज आपण शिकणार आहे हॅवचे फॉर्म्स. टू हॅवचे फॉर्म्स कोणते आहेत वर्तमान काळामध्ये. तर वर्तमान काळामध्ये आपण वापरणार आहे टू हॅवचे हॅव आणि हॅज बी टू हेल्पिंग वर्ब्स. हे काय आहे? दीज आर द हेल्पिंग वर्ब्स. ते काय करतात? आपल्याला हेल्प करतात. कशासाठी? वाक्य तयार करण्यासाठी. त्याचा अर्थ होतो च्या जवळ आहे. आता अमेझॉन मध्ये सुद्धा आपण आहे हा शब्द बघितलाय आणि इथे सुद्धा आपल्याला आहे हाच शब्द युज करायचा आहे. बट देर इज अ बिग डिफरन्स. अमेझॉन मध्ये आपण काय आहे हे बघितलंय आणि ह्या हॅज मध्ये आपल्याकडे किंवा आपल्या जवळ काय आहे. द पोझेशन, आपल्याला काय सांगायचं आहे, आपलं कशावर पोझेशन आहे ते सांगण्यासाठी आपण वापरणार आहे हॅव आणि हॅज. प्रत्येक वाक्यामध्ये जवळ हा शब्द येईलच असा नाही. प्रत्येक वाक्यामध्ये जो सब्जेक्ट असतो त्यानुसार तो शब्द चेंज होणार आहे. फॉर एक्झाम्पल, आपल्याकडे, आपल्या जवळ, आपल्याला, आपल्या, आपल्यावर. काय आहे? काय आहे इन द सेन्स काय असू शकतं? तर एक ऑब्जेक्ट आपण ह्याच्या समोर युज करणार आहे. ऑब्जेक्ट मध्ये काय असणार आहे? ऑफकोर्स नाउन्स असणार आहे. इथे कुठेही आपण डायरेक्टली ऍडजेक्टिव्ह युज करू शकत नाही. जर वापरला ऍडजेक्टिव्ह तर कंपल्सरी त्याच्या समोर नाऊन येणं गरजेचं आहे. की आपल्याकडे काय आहे? आपल्याकडे काय काय असतात? एखादी वस्तू असू शकते, व्यक्ती असू शकतात, प्राणी असू शकतात, पक्षी असू शकतात. त्याच्यानंतर आपल्याकडे नॉलेज असू शकतं, डिग्रीज असू शकतात, इवन आपल्याकडे पैसा आहे, वेळ आहे, किंवा एखादा छोटा मोठा आजार आहे. हे जेव्हा सांगायचं असतं प्रेझेंटमध्ये तेव्हा आपण युज करणार आहे हॅव आणि हॅज. आता प्रत्येक वेळेस आपला हा जो शब्द आहे तो काय होणार आहे? चेंज होणार आहे. आणि तुमचा जो सब्जेक्ट आहे तो इथे आहे. जसं की आता माझं नाव आहे आरती, आरतीकडे आहे, किंवा आरती जवळ आहे, आरतीला आहे, आरतीत आहे आणि आरतीवर आहे. ह्याच्यामध्ये आरतीत, आरतीवर हे दोन्ही काय होतात? सूट होत आहेत. पण तेच आरतीला आहे, आरतीला वेळ आहे हे सेंटेन्स आपण करू शकतो. आरती जवळ पैसे आहेत हे सेंटेन्स करू शकतो. आरतीकडे भरपूर पुस्तक आहेत हे सेंटेन्स करू शकतो. पण तेच आरतीत असं म्हणू शकत नाही आपण, किंवा आरतीवर असं म्हणू शकत नाही. म्हणजे सब्जेक्ट जसं तुमचं चेंज होणार आहे त्याप्रमाणे त्याच्या सोबत येणारे जे शब्द आहेत ते काय होणार आहे? चेंज होणार आहे. फॉर एक्झाम्पल, आता की झाड असं म्हणू शकतो, तर झाडाकडे असं म्हणत नाही. तेच आपण म्हणतो झाडावर फुल फुलं आहेत, फळं आहेत असं म्हणू शकतो. म्हणजे झाडावर. वर्गात असं म्हणू शकतो. तेच वर्गात जवळ म्हणणार आहे का? नाही. वर्गात मुले आहेत. म्हणजे तुमचा जो सब्जेक्ट तिथे चेंज होणार आहे त्याप्रमाणे हे शब्द तिथे काय होणार आहे? फिट बसणार आहेत. कशासाठी वापरतो? वर्तमान काळामध्ये आपल्याकडे काय काय आहे ते सांगण्यासाठी. आता हॅव कधी वापरायचा आणि हॅज कधी वापरायचा? हॅव कधी वापरायचा? जे काही प्लुरल फॉर्म्स आहेत, सब्जेक्ट जे काही प्लुरल आहे त्याच्या समोर आपल्याला हॅव युज करायचं आहे, प्लस आयच्या समोर आपल्याला युज करायचं आहे हॅव. आणि जे काही थर्ड पर्सन असतील किंवा सिंग्युलर जे काही आहे त्याच्या समोर आपल्याला युज करायचं आहे हॅज. जसे की ही, शी, इट. आपण डिटेलमध्ये पहिल्यांदा प्रोनाऊन सोबतचा हॅव हॅज बघूया, त्याच्यानंतर प्रॉपर नाऊन सोबत बघूया. जसे की आय हॅव, आय हॅव माझ्याकडे आहे. आत्ता सांगितले हे जे अंडरलाईन केलेले वर्ड्स आहेत ते इथे इन्स्टेड ऑफ कडे युज करू शकतो. माझ्याकडे आहे किंवा मला. वी हॅव आमच्याकडे आहे. यू हॅव एकटा व्यक्ती असेल तर तुझ्याकडे आहे. यू हॅव तुमच्याकडे आहे. ही हॅज हिच्या समोर आपण वापरलेला आहे हॅज सिंग्युलर असल्यामुळे. ही हॅज त्याच्याकडे आहे. शी हॅज तिच्याकडे आहे. इट हॅज त्याच्याकडे आहे. आता ही हॅज त्याच्याकडे आहे काय आहे? आपल्याला युज करायचं आहे ऑब्जेक्ट. जसं ही हॅज टाइम, आय हॅव स्पेंट, वी हॅव क्लास ऍट 12 o'clock. त्याच्यानंतर शी हॅज लॉंग हेअर्स, वी हॅव मीटिंग. तुमच्याकडे काय आहे हे सांगण्यासाठी. दे हॅव, दे अनेक वचन असल्यामुळे हॅव युज केलेलं आहे. दे हॅव त्यांच्याकडे आहे. अगेन धीस, दीज, दॅट, दोच्या समोर आपण एक चौकोन केलेला आहे. ऑलरेडी आपण बघितलेला आहे धीस आणि दीज दॅट हे एक वचनी आहे आणि दोज आणि दीज हे काय आहे? अनेक वचन आहे. तर त्यांच्या समोर आपल्याला काय युज करायचं आहे? एक वचनी, अनेक वचनी, एक वचनी, अनेक वचनी नाऊन युज करायचं आहे. मगच आपण हेल्पिंग वर्ब युज करणार आहे हॅव आणि हॅजचा उपयोग. जसं की धीस डॅश हॅज, ह्याला आहे. फॉर एक्झाम्पल, धीस क्लास हॅज बिग व्हाईट बोर्ड. या क्लासला मोठा व्हाईट बोर्ड आहे. या क्लासला म्हणजे या क्लास मध्ये किंवा या क्लासच्या आत, या अर्थाने आपण इथं वापर करू शकतो. इथे आपण युज केलेला आहे क्लास.
दिस एक वचन आहे, क्लास एक वचन आहे, त्यामुळे हॅज सुद्धा आपण एक वचनी हेल्पिंग वर्ब वापरलेला आहे. सेम गोज विथ दिस, दिसच्या समोर आपल्याला वापरायचं आहे अनेक वचन, जसं दिस स्टुडंट्स हॅव युनिफॉर्म, ह्या मुलांना ह्या विद्यार्थ्यांकडे युनिफॉर्म आहे. दिस अनेक वचन आहे, स्टुडंट्स अनेक वचन आहे, त्यामुळे हॅव सुद्धा अनेक वचन आहे. दॅट डॅश हॅज, त्याला आहे. दॅट रूम हॅज एसी, त्या रूम मध्ये एसी आहे, त्या रूमला एसी आहे. दोज डॅश हॅव अनेक वचन, दोज वर्कर्स हॅव हॉलिडे, त्या विद्यार्थ्या वर्कर्सना हॉलिडे आहे, या अर्थाने म्हणजे त्यांच्याकडे काय आहे. आता हे सगळे काय केलो आपण, प्रोनाऊन सोबत वापरताना घेतलेले आहेत एक वचन अनेक वचन. ते जर आता प्रॉपर नाउन्स असतील, नावं असतील, एक वचनी व्यक्ती असेल, अनेक वचनी एखादी गोष्ट असेल, तर त्याच्याकडे काय आहे हे जर बघायचं तर काय करावं लागेल, जे जे एक वचनी करता असणार आहे त्याच्यासमोर आपल्याला हॅज यूज करायचं, आणि जे जे अनेक वचन आहे त्याचा आपल्याला यूज करायचं आहे हॅव. फॉर एक्झाम्पल, सुनीता हॅज, सुनीताकडे आहे. बाबू हॅज, बाबूकडे आहे किंवा बाबूला आहे. डॉग हॅज, कुत्र्याला आहे. डॉग हॅज ग्रीन आईज, कुत्र्याला काय आहे, ग्रीन डोळे आहे. तेच अनेक वचन असेल तर काय म्हणू शकत. कॅट्स हॅव, बुक्स हॅव, क्लासरूम्स हॅव, ऑफिस हॅज, टीचर्स हॅव. म्हणजे जिथं जिथं एक वचन आहे, जसे की सुनीता आहे, बाबू आहे, डॉग आहे, ऑफिस आहे, तिथे आपण हॅज यूज केलं आहे. पण तेच कॅट्स, बुक्स, क्लासरूम्स आणि टीचर्स हे काय आहेत, अनेक वचन आहे, म्हणून आपण त्याच्यासमोर वापरलेलं आहे हॅव. आता हॅव हॅज फक्त आपण याच्यासाठीच वापरतो का? ऑफकोर्स नॉट. आपण काय केले, बेसिक कन्सेप्ट बघत आहे की एखाद्या व्यक्तीकडे काय काय असू शकतं, आणि ते सांगण्यासाठी वर्तमान काळामध्ये आपण हॅव हॅज यूज करू शकतो. बट हॅव हॅजचा वापर आपण टेन्सेस मध्ये पण करतो, जसे की प्रेझेंट परफेक्ट टेन्स तुम्हाला सांगायचं असेल तर आपण ह्याचा वापर करतो. इव्हन जेव्हा आपण मॉडल ऑब्जेक्टिव यूज करणार आहे तेव्हा सुद्धा ह्याचा वापर केला जातो. बट ऍट दॅट टाइम आपल्याला तिथे काय करायचं आहे, वेगळ्या प्रकारचे शब्द यूज करायचे आहे. इथं आपण काय यूज केलेलं आहे, ऑब्जेक्ट यूज केलेला आहे फक्त, बरोबर आहे. तर हे जरा बेसिक कन्सेप्ट, खूप इझी आहे. आपल्याकडे काय आहे हे सांगण्यासाठी आपण ह्या हॅजचा वापर करतो, एकदम इझी आहे. एखादी व्यक्ती, वस्तू, ठिकाण, जागा, त्याच्याकडे पर्टिक्युलरली काय आहे हे सांगण्यासाठी आपण ह्या हॅजचा वापर केला. भरपूर सारे सेंटेन्सेस करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्हाला ही कन्सेप्ट क्लिअर होणार आहे. नाउ वी विल सी सम एक्झाम्पल्स, काही एक्झाम्पल बघूया म्हणजे तुम्हाला लगेचच लक्षात येईल. आय हॅव इंग्लिश नॉलेज, माझ्याकडे इंग्रजीचं ज्ञान आहे. राहुल हॅज थ्री यंगर सिस्टर्स, राहुलला तीन लहान बहिणी आहेत. ऑफिस हॅज अ बिग टेबल, ऑफिसमध्ये खूप मोठा टेबल आहे. पेन्स हॅव कलरफुल डिझाईन, पेनला कलरफुल डिझाईन आहे, रंगीत डिझाईन आहे. इंडिया हॅज अ ग्रेट कल्चर, भारताला एक महान संस्कृती आहे. डॉग हॅज गोल्डन बेल्ट, कुत्र्याला एक गोल्डन बेल्ट आहे. शर्ट हॅज फोर पॉकेट, शर्टला चार पाकिटं आहेत. आणि टीचर्स हॅव रिस्पॉन्सिबिलिटी, शिक्षकांना रिस्पॉन्सिबिलिटी जबाबदारी आहे. इथं आय, पेन्स आणि टीचर्स, इथं आपण काय वापरलेलं आहे, हॅव वापरले का? कारण टीचर्स आणि पेन्स हे काय आहे, अनेक वचन आहे, आणि आय हा सिंग्युलर आहे फर्स्ट पर्सनचा, त्यामुळे त्याच्यासमोर आपण हॅव काय वापरलेला आहे, हेल्पिंग वर्ब वापरले. पण तेच राहुल, ऑफिस, इंडिया, डॉग आणि शर्ट हे सगळे सब्जेक्ट काय आहेत, सिंग्युलर आहेत, त्यामुळे त्याच्यासमोर आपण वापरलेलं आहे हॅज हे हेल्पिंग वर्ब. म्हणजे हेल्पिंग वर्ब जेव्हा वापरतो तेव्हा सुद्धा आपल्याला कन्सिडर करावं लागणार आहे की सिंग्युलर कोणता आहे आणि प्लुरल कोणता आहे. सो व्हॉट वी हॅव, आपल्याकडे कशाचं पोझेशन आहे हे सांगत असताना आपण काय करतो, हॅव हॅज वापरतो. आता इथं आपण प्लेस बद्दल सांगितलेलं आहे, एखाद्या व्यक्तीबद्दल सांगितलेलं आहे, वस्तूबद्दल सांगितलेलं आहे, त्याच्यानंतर कुत्र्याबद्दल म्हणजे सॅनिबद बद्दल बोललेलं आहे. शर्ट म्हणजे परत एखादी वस्तू झाली, म्हणजे कुणाही बद्दल सांगत असताना आपण काय करू शकतो, हॅव आणि हॅजचा वापर करू शकतो. असं तुम्ही बसल्या त्याच्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला दिसतं, जसं की आता क्लासरूम आहे, क्लासरूम मध्ये काय काय आहे त्याचे 10-12 सेंटेन्सेस ऑन द स्पॉट होऊ शकतात. इव्हन तुमच्याकडे जर चेअर दिसत असेल तुमच्यासमोर, तर चेअरला काय आहे, चेअरला हँडल आहे, लेग्स आहे, कवर आहे, डिझाईन आहे,
अशा प्रकारचे सेंटेन्सेस तुम्ही करू शकता. सेंटेन्सेस करत असताना पूर्ण सेंटेन्स करा. जसं चेअर हॅज फोर लेग्स, इट हॅज अ टू आर्म्स, इट हॅज अ कवर, इट हॅज अ डिझाईन, इट हॅज अ लोगो, इट हॅज अ स्टीकर, म्हणजे तुम्ही त्याच्याबद्दलच पर्टिक्युलर बोलता. तसंच एखाद्या व्यक्तीबद्दल पण बोलू शकता, जसं की माय मदर, माझ्या मम्मीकडे काय काय आहे. माय मदर हॅज अ कुकिंग स्किल, शी हॅज लॉंग हेअर, शी हॅज जॉब, शी हॅज टू चिल्ड्रन, म्हणजे त्या व्यक्तीकडे काय काय आहे. तसंच एखाद्या प्लेसबद्दल सांगू शकता, जसं की तुम्ही तुमच्या कोणत्या सिटीमध्ये राहता, त्या सिटीमध्ये काय काय आहे. जसं की सिटी हॅज फोर बिग कॉलेजेस, इट हॅज क्लीन रोड्स, इट हॅज अ रेल्वे स्टेशन, इट हॅज अ एसटी स्टँड, इट हॅज टेम्पल. म्हणजे तुम्हाला ह्याच्याबद्दल सेंटेन्सेस करायला सोपं जाण्यासाठी जे छोटे छोटे टॉपिक घ्यायचे आहेत आणि त्याच्याबद्दल लिहून काढायचं आहे, म्हणजे हा टॉपिक परफेक्ट होण्यासाठी, ग्रॅमॅटिकली परफेक्ट होण्यासाठी आपल्याला जी प्रॅक्टिस जाणार आहे रायटिंगची, ती तुमची इन जनरली होऊन जाणार आहे. स्पीकिंगची प्रॅक्टिससाठी अफकोर्स यू हॅव टू स्पीक अबाउट दॅट, मगच त्याची प्रॅक्टिस होणार आहे. सो दिस इज फॉर टुडे. आजचा हा टॉपिक आहे, खूप महत्त्वाचा आहे. एमिझर आणि हॅव्हाजमध्ये फरक लगेच तुम्हाला कळाला असेल. आपण पुढे जाऊन परत त्यांच्या दोघांवर आपण व्हिडिओ करणार आहे की एक्झॅक्टली व्हॉट इज द डिफरंट, कशाप्रकारे सेंटेन्सेस वेगवेगळे दिसतात आणि होतात ते बघूया. आजच्या पुरतं एवढंच.